नमस्कार. मधुशाच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तुम्ही बऱ्याच शेवग्याच्या शेंगाचे प्रकार बघितले असतील, पण त्यातलाच एक वेगळा प्रकार म्हणजे मिश्र डाळीचा शेवगा किंवा तुम्ही ह्याला डाळ शेवगासुद्धा म्हणू शकता. तर ती भाजी आज आपण इथे बनवतो आहे. तर त्यासाठी मी इथे 3 प्रकारच्या डाळी घेतल्यात. त्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि कुकरमध्ये याच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायच्यात. जास्त ओव्हर कुक करायच्या नाही आहेत, फक्त 3च शिट्ट्या घ्यायच्यात. आपला कुकर होतो आहे तोपर्यंत त्याचा मसाला बनवूया. मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेते. साधारणतः 2 मोठे चमचेच तेल घ्यायचं. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरंसुद्धा आपलं छान असं फुललं आहे. आता यामध्ये घालायचं मी 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतल्यात, त्या घालायच्यात. मिरची आपल्याला छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची. आता यामध्ये घालायचं एक चमचा लसूण आहे, जो मी बारीक कुटून घेतला आहे, आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये घालायचं एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच परतायचा आहे. आणि आता कांदासुद्धा छान असा परतून झाला आहे. यामध्ये घालायचा एक मध्यम आकाराचा टोमॅटो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो यामध्ये वाढवू शकता. आता इथे मी लसूण आणि खोबरं एकदम असं बारीक करून घेतलं आहे. लसूण खोबऱ्याचं वाटण आहे, हे 1-2 चमचे वाटण मी यामध्ये घालते. याने काय होतं, भाजी पण आपली छान अशी मिळून येते आणि भाजीला तेलसुद्धा छान सुटतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. आता यामध्ये आपण सुके मसाले घालतो आहे. 1 मोठा चमचा यामध्ये घालते धने पावडर, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, आणि 1 मोठा चमचा गरम मसाला आणि 1 मोठा चमचा सांबार मसाला. सांबार मसाला घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही घातला तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची. हे बघा, 2 ते 3 मिनिटानंतर मसाल्याला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद. माझ्याकडून विसरली होती, जेव्हा तुम्ही सुके मसाले घालतात तेव्हाच यामध्ये हळद तुम्ही ॲड करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण कट करून घेतलेला शेवगा घालायचा आहे. शेवगा घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या शेवग्याच्या शेंगाला मसाल्याचं कोटिंग छान बसलं पाहिजे मस्त. आणि झाकण ठेवून याला 5 मिनिट आपण शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही आहे, कारण मसाला खाली करपू शकतो. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे मस्तच. छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण गरम पाणी घालतो. थंड पाणी घालायचं नाही आहे, गरम पाणीच घालायचं. जितकी तुम्हाला भाजीची क्वांटिटी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्यात. 10 मिनिटामध्ये शेवग्याच्या शेंगा शिजवून येतात. एकदम लो गॅसवरती शिजवायच्यात. हे बघा, भाजीतलं पाणीसुद्धा कमी झाले आणि शेवगासुद्धा आपला 80 ते 90% शिजला आहे. पूर्णपणे शिजलेला नाही आहे, कारण आपण यामध्ये अजून डाळ ॲड केलेली नाही आहे. आता यामध्ये घालायची आपण शिजवून घेतलेली डाळ मस्तच. डाळ घातल्यानंतर भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून डाळ भाजीमध्ये सगळीकडे एकत्र झाली पाहिजे. चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटं आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मला भाजी थोडीशी घट्टसर वाटते, म्हणून मी यामध्ये थोडं पाणी ॲड करते. जर तुम्हाला दाटसर आवडत असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. आणि झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला एकदम मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर भाजीला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे मस्तच. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. छान असं मिक्स करून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा.
एकदम चमचमीत असा मिश्र डाळीचा शेवगा आपला तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.